मस्त आणि नाश्त्याला छोले त्याला जेवढं टायर करू असं दाब आणि त्याने खाली असं कर. तेच आता फुल तुझ्या अंगात. खाली खाली अजून खाली अजून खेच असं का गुबू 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 वाले आता त्याला कुठलं गाणं बोलायचं तू बोलते बाय बाय व्हाईट अँड व्हॅली स्लिप होत आहेत करायला कशाला पाठी भेटते असं पाठी वेट टाकायचं आणि असं गॅप बघून ते काल बसलेलो ना आपण पाठी पण बघ पाठी बघ वेगळा वेगळा दगडा वेगळा मग आता राह उभी नाही होत स्लिप चालत आहे बिंदास राह उभी उभी राह हा ये पाय दाबून टाक प्लेन आहे रस्ता Go down. You must be crazy if you think that I'ma slow down. Don't wanna hear it talking shit from the drama. Keep it coming, I'ma send you to your mama.
slow down. Don't wanna hear it talking shit full of drama. Keep it coming, I'ma send you to your mama. Mr. Whip, quick clip, get the guns out. Dropping bodies into place till the sun's out. Can't fuck with me, so don't even try. Cause when the bullets fly, I'm the last one to die. जेवणासाठी आम्ही खातोय मटण थाली आणि चिकन थाली, जी आम्ही अर्धी खाल्ली आहे. आम्हाला खूप भूक लागली होती म्हणून आम्ही तुम्हाला दाखवू नाही शकलो, तर मग आत्ता दाखवतो. ही इकडची लोकल फिश आहे, ह्याचं नाव आहे चोट. ही गोल्डन सिल्वर कलरमध्ये असते. त्या दिवशी आम्ही हिलाच पकडत होतो पण ती आम्हाला भेटली नाही. राफ्टिंग करणार आहे. जल्दी से रेडी हो जाओ. हेलो. Fire went out, lights went down. When you feel lost in your shadow, don't feel alone, scream so loud. We are living in this cruel world, broken but strong, gotta move on. You are not a bakery of life. Equip my soul, find the real gold. I'll fulfill what I started.
आणि 1000 रुपीज आम्हाला भरावे लागतात 14 जणांचे आंघोळ करायचे. कारण की ते हॉट स्प्रिंग वॉटर. हां, कारण का ते मी तुम्हाला दाखवते हॉट स्प्रिंग बाथ. यात खूपच थंडी वाजते. आता ह्याच्या आत जाऊन फिरायला बरं वाटेल. तर तुम्ही बघू शकता हे स्विमिंग पूल प्रायव्हेट आहे आणि हे नॅचरल आहे हॉट स्प्रिंग वॉटर. आणि इथे कोणच नाही येऊ शकत. हे आमचं प्रायव्हेट आहे 1000 रुपीज देऊन. जस्ट फॉर 40 मिनिट्स 45 मिनिट्स 45 1 आवर पण असू शकतं. पण पप्पा पण येणार आहे ना. वॉटर पण खूपच हॉट आहे आणि तुम्ही बघू शकता आमच्या डोक्यातून म्हणजे वाफा येत आहे. एकदम कूलची फिलिंग येते आणि हे एकदम म्हणजे हॉट आहे, नॅचरल आहे. मला खूप मजा येते आणि आम्ही त्याच्यामध्ये अंघोळ करणार. डायनिंग एरिया आहे इथे आणि पण रूम्स आहे. तिथे वरती चढल्यावरती आमचं रूम आहे. इथे आत आय गेस किचन आहे. आय डोंट नो व्हॉट इज दिस. ही टीव्ही आहे आणि तिथे कंटेन आम्ही तुम्हाला दाखवते. तिथे आहे. हाय कंटेन. हे आमचं रूम आहे. बेबी इज व्हेरी क्यूट. बेबी क्यूटी. मी तुम्हाला रूम दाखवते. हे आहे शोकेश, कोझी बेड, मिरर, बाथरूम. हे आमचे कपडे आहेत, प्लीज इग्नोर करा. खूप चांगलं बाथरूम आहे, क्लीन. हे टेबल आणि चेअर आहे. इथे आमचे सूटकेस ठेवले आणि दिस इज द बाल्कनी. खूपच चिल्ड आहे. तुम्ही बघू शकता आपण जिथून आलो होतो ते दिसतंय. आणि मी तुम्हाला खालून रूम दाखवलेलं. इतकी मोठी स्पेशियस गॅलरी आहे आपली आणि इथे चेअर पण आहे बसायला. आता आम्ही जेवायला खाली चाललोय. डिनरसाठी आपल्याकडे आहे डाळ, राईस आणि फ्राईड पटॅटोची भाजी. Shake hands. Bye, baby. Bye. दाखवते लोकांना किती आवडते. कुठे ना थांब ना. I guess that's his favorite place.